उसापासून गुळ बनता ह्या सर्वांग माहिता, पण कोणी घरात गुळ बनवचो प्रयत्न केला नसा। पण आज माझ्या अंगात किडो वळवलो, घरात गुळ करून बघूच। मग काय रवयनाथ रसवंतीसून 2 लिटर रस घेऊन घरात आणि तापावसाठी कढईत ओतलंय। कढई भरल्यामुळे मस्तपैकी एक एक घोट आम्ही तिघांनी मार। रसाक उखाळू इल्यावर फेस इलो ते का बाहेर काढलंय। तासाभरानंतर आटून ह्या काय ता असा दिसूक लागला। मगे मी दमल्यामुळे ढवळाढवळ करूक बायलेक पाचारण केलं, पण हे बायलेन डोका खाजवून किलोभर डॅन्ड्रफ बाहेर काढल्या। बायलेचं डॅन्ड्रफ बघून मी पिन ड्रॉप सायलेंट झाले। मी घाबरलोय, ह्यो डॅन्ड्रफ माझ्या गुळात पडलो तर माझ्या गुळाची वाट लागायची। म्हणून मी बायलेक दिले प्लीजचो नीम अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आणि कंडिशनर। हे नीम आणि टी ट्री ऑइल अशा नॅचरल घटकापासून बनलेले असतात। हे घटक अँटी डॅन्ड्रफ प्रॉपर्टीज असतात। हे टाळुका क्लीन करतात आणि खाजीपासून त्वरित आराम देतात। तसंच केसांका अगदी गुळगुळीत करतात आणि खोल हायड्रेशन देतात, त्यामुळे टाळूचं आरोग्य सुधारतात। डोक्यात परत कोंडो येण्यापासून पण थांबवतात। तसंच केसांका अगदी गुळगुळीत करतात आणि खोल हायड्रेशन देतात, त्यामुळे टाळूचं आरोग्य सुधारतात। तुमका सुद्धा ह्यो कॉम्बो हवो असलो तर प्रोडक्ट खाली टॅग केलेले असतात। हय 2 तास गॅस संपवल्यावर फायनली गुळासारखो वास येऊक लागला। मग ह्यो आटवलेलो उसाचो रस टोपात वतलो आणि 2 तासांनी ह्याचो दगडात रूपांतर झालं। 160 रुपये रसाचो अर्धा किलो गुळ झाला। आता तुम्हीच माका सांगा, ह्या गुळ परवडता काय?